मी आता आपल्या सिनेमाचा सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ सुबोध भावे जो आपला लाडका अभिनेता आहे त्याला मंचावरती आमंत्रित करते. आणि सुबोध, नाव इट्स ओवर टू यू. नमस्कार. संगीताची कुठली भाषा नाही, संगीताचा कुठला धर्म नाही, संगीताची कुठली जात नाही. संगीत हे माणसाला माणसाच्या हृदयाशी जोडणारं अशी एक परमेश्वराने आपल्याला दिलेली देणगी आहे. संगीत की कोई जात नहीं होती है, संगीत का कोई धर्म नहीं होता है, संगीत का कोई प्रांत नहीं होता है. संगीत एक ईश्वर ने हम सबको जोड़ने वाली एक ऐसी मधुर धुन बनाई है जिससे हम हर एक आदमी एक दूसरे से जुड़ जाते हैं. और एक ऐसा महान कलाकार यहाँ पे आज उपस्थित है जिसकी धुन से आज पूरे भारत का नहीं तो भारत के बाहर रहने वाला भी हर कोई इंसान एक दूसरे से जुड़ गया है. सो रहमान जी, यू आर मोस्ट वेलकम इन महाराष्ट्र इन मुंबई. मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि संगीतावरती आणि तुमच्यावरती निस्सीम प्रेम करणाऱ्या या सगळ्यांमध्ये मी या सिनेमाचा एक छोटासा भाग म्हणून तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. थँक यू सो मच. और मैं अभी स्टेज पे बुलाना चाहता हूँ इस फिल्म के प्रेजेंटर पेन मूवीज के जयंतीलाल गाड़ा सर. थैंक यू सर. थैंक यू रहमान जी. थैंक यू. और रहमान जी के शिष्य मराठीत मला असं सांगायला आवडेल की तृप्ती भोईर आणि मी याच्या आधी टुरिंग टॉकीज सारख्या एका अतिशय आगळ्या वेगळ्या सिनेमातून एकत्र काम केलं होतं. तृप्तीला मी गेली अनेक वर्ष ओळखतो आहे. तिची पॅशन, तिचं सिनेमावरचं प्रेम, तिचं झपाटून काम करणं या सगळ्याचा मी एक साक्षीदार आहे. आणि या तिच्या झपाटलेपणाला काबूमध्ये ठेवण्यासाठी सुद्धा एक कोणीतरी तसाच माणूस हवा होता आणि जो तिला सतीशच्या रूपात सापडला. सो आय वेलकम सतीश चक्रवर्ती ऑन स्टेज. आणि आता वेळ झाली आहे तृप्तीला बोलवायची. पण वेरीशी सो गुड आफ्टरनून एवरीवन. So Satish was assisting me around 5-6 years and I told him, what are you doing? You have to go do music and you should become big. And so here he comes to Mumbai and makes it big and is this big really. So he played the trailer and Trupti was there and I saw the movie and she said, it's me. I said, no. It was amazing, amazing how you transformed and became a person. I wish you the best. Thank you. God bless. It's so, you know, I'm so happy. I'm just crying. Because we was, you know, waiting for you and you came here. Anything. I love Marathi cinema. Yeah. And I love my Satish. I love. Yeah. And this is a blessing for this Maharashtra because it's, thank you. You know, you are here for Marathi movie. I have great respect for Marathi cinema. आणि आता तृप्ती रहमान सरांचं इथे स्वागत करू इच्छित आहे. तृप्ती. शायनाजी प्लीज. शायनाजी हॅज हेल्प अस अ लॉट बीन वुमन. दिस इज अ वुमन फिल्म. प्लीज and this is a Agadbam bouquet which we called it as a Agadbam bouquet. Now Trupti is going to present to Rahman sir and Shaina ji. To the daddy. I'll carry it, ma'am. I request all the guests, Rahman sir and Jayantilal sir, to be seated on the chair. इथे तुम्ही सगळेजण, जयंती सर आपकी वजह से ये फिल्म रिलीज हो रही है
And you supported for this movie. And that's why this Marathi movie is releasing. And we were stuck for so long. And thank you, Nanu bhai. Thank you, Subodh ji. Tumhi sage usha tai. And especially Rahman sir, you came here, and Shaina ma'am, you really help us for this Marathi movie. I've been a woman, you always supporting me for thanks. Aur yahan pe do log aaye nahi hai jinhone mujhe yani NOC se leke everything they helped me. Unka naam hai Shantilal Bhoi. Sir is not, sir is here only. Sir please zara ithe tari ya ek minute please, ekas minute ya please. Ya ho please. The Shantilal Bhoi, he helped me from pre-production. Means whenever I got anything, I want this NOC, I want this location NOC, I want this. So he always helped me, and he is helping me for my all movie. And I never, you know, he never come front of the stage. I really want to call him. Sir, please, yes, sir. We would ask Jayantilal sir to please come up on the stage, yeah, and we'll felicitate. Please, please. Bhoi sir. Flowers, yeah, please. Deta na. Sir, na. Shanti sir, tumhe nehmi help kila. Thank you very much. Thank you, sir. Ani Rahul dada ithe aalyat ka? Rahul Vayuns? Rahul dada ahet ka? राहुल दादा तुम्ही इथे नाही आहात पण मी तुम्हाला थँक्स म्हणते. तुम्ही मला प्रमोशनसाठी खूप हेल्प करताय आणि थँक्यू व्हेरी मच. असं म्हणून आता आपण गाण्यांचा कार्यक्रम सुरू करूया ज्याच्यासाठी आपण भेटलो आहोत. हो सो त्यामुळे खूप वजनदार या देहासह मी अशितला विनंती करते आणि नवरा सांभाळेल. नवरा सांभाळतच आलाय मला. आता आपण महत्त्वाच्या कार्यक्रमाकडे वळूया आणि या सिनेमातली जी सुंदर सुंदर गाणी आहेत त्यांचा आपण आता आस्वाद घेणार आहोत. सर्वात पहिलं गाणं आहे प्रीती सुमने. या गाण्याचे सांगणे यांनी आणि सिंगर्स आहेत श्रेया घोषाल आणि सतीश चक्रवर्ती स्वतः. पाहूया प्रीती सुमने. त्याचबरोबर जयंतीलाल सर, उषाताई प्लीज मंचावर या. आणि या व्यतिरिक्त सिनेमाचा कास्ट आणि क्र्यू सगळ्यांना मी मंचावरती आमंत्रित करते. प्लीज प्लीज कम अप ऑन द स्टेज. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नानूभाई आणि झी म्युझिकचे रिप्रेझेंटेटिव्ज असतील त्यांनासुद्धा मी मंचावरती आमंत्रित करते. Akshay Gada, we request you to please come up on stage. माझा अगडबम या चित्रपटाचं म्युझिक या धमाकेदार सोहळ्यामध्ये सर्वांसाठी खुलं झालेलं आहे.